नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवतो आहे काजू मसाला। त्यासाठी मी इथे तेलामध्ये टाकले आहे कांदा, थोडी लसूण, आलं आणि त्यामध्ये टाकले आता सुकं खोबरं। आता व्यवस्थित ढवळून घेते आहे आणि आता हे मी व्यवस्थित मिक्सरला लावून घेते आहे। वाटण तयार केलेलं आहे। हे आता आपण बाजूला ठेवलं आहे। कांदा, टोमॅटो, दालचिनीची पत्तीमध्ये तेल टाकून भाजका मसाला आणि त्यामध्ये आता टाकलेत मी काजू 2 शिट्ट्या करून घेतलेले आहेत कुकरला। त्यामध्ये आता टाकले मी मीठ आणि स्मॅशरने जरासं हलक्या हाताने प्रेस करते, त्यामुळे अशा 2 डाळी व्यवस्थित निघतात आणि छान दिसतं। अगदी हलक्या हाताने करून घेतलेला आहे। तर असा आपला हा काजूचा मसाला। ह्यामध्ये आता मी टाकलं आहे वाटण कांदा खोबऱ्याचं। हे आता 5 मिनटं शिजवल्यानंतर त्यामध्ये थोडीशी टाकली आहे मी काजूची पूड आणि मस्तपैकीचा कलर आलेला आहे। त्यामध्ये टाकले आहे मी मीठ आणि कोथिंबीर। अशा प्रकारे काजूची उसळ किंवा काजू मसाला तयार आहे। थँक्स फॉर वॉचिंग।